बागुल बुवा बाहुला। ही गोष्ट सत्यकथेवर आधारित असून ही घटना आमच्याच परिसरातील एका इमारतीत घडली होती। तेव्हा आम्ही एका चाळीत राहत होतो। त्यावेळी वेगवेगळ्या चॅनलवर एकाहून एक भयानक टीव्ही शो लागायचे। रात्रीचे ते बघून झाले की आम्ही मुद्दामूनच रात्रीचा थ्रिल अनुभवायला नाक्यावर जाऊन बसायचो। जर एखादा कोणी नाहीच आला तर मग आमच्यातलाच कोण किती घाबरे आहे यावर एक वेगळी चर्चा चालायची। आम्ही असेच त्या दिवशी रात्रीचं नाक्यावर बसलो होतो, तेव्हा बाजूच्याच इमारतीत एका घरातून आरडाओरडीचा आवाज आला। रात्रीच्या शांत वातावरणात तो आवाज मनात भीती निर्माण करत होता। आम्ही लगेचच जागीच उभे राहून खालूनच त्या घराच्या खिडकीकडे पाहत होतो। त्या घरातून आरडाओरडी सोबतच धूरही बाहेर येत होता। घरात नक्कीच काहीतरी जाळलं गेलं होतं, पण काय हे मात्र काहीच कळायला मार्ग नव्हता। कदाचित घरगुती भांडण असावं। थोड्या वेळाने सगळं काही शांत झालं। आम्ही मग आमच्या गप्पात रंगलो। रात्रीचा 1 वाजला होता, म्हणून आम्ही आपापल्या घरी निघालो। सहज वर नजर वळवली तर त्या घराच्या सर्व लाईटी अजूनही तशाच चालू होत्या। या घटनेला जवळपास 15 दिवस झाले होते। आपल्या परिसरात एखादी विचित्र घटना घडली की त्याबद्दल सगळीकडे वाऱ्यासारखी बातमी पसरते, पण आमच्या कानावर जी बातमी आली ती एखाद्या सिनेमापेक्षाही भयानक होती। घटना त्याच रात्री त्याच खोलीत घडली होती जेव्हा आम्ही त्या घरातून किंचाळण्याचे आवाज ऐकले होते। तर हा सगळा प्रसंग असा घडला होता। त्या खोलीत काही दिवसांपूर्वी एक नवीन कुटुंब राहायला आलं होतं। नवरा बायको आणि त्यांचं लहानसं मूल। ते त्या घरात सामान शिफ्ट करत होते। त्या माणसाला तिथे ठेवलेला बाहुला हा काहीसा विचित्र वाटत होता। एखाद्या 7-8 वर्षांच्या मुला एवढा आकार असलेला तो सारखा त्याच्याकडेच पाहत असल्याचं त्याला जाणवत होतं। तेव्हा तो सहज त्याच्या बायकोला म्हणाला, हा बाहुला किती विचित्र दिसतोय, कशाला आणलास इथे? तेव्हा त्याची बायको अजूनच आश्चर्याने म्हणाली, काय? मला वाटलं हा तू आणलास की काय? आपण मगाशी घरात आलो तर घर तर रिकामीच होतं ना? दोघेही काही क्षण विचार करू लागले। शेवटी ते बेडरूम मध्ये गेले आणि त्यांनी त्या बाहुल्याला भिंतीकडे तोंड करून फिरवलं। दोघेही हसत पुन्हा कामाला लागले। सामान सगळं जागेवर लावण्यात आलं। ते दोघेही खूप दमले होते, म्हणून त्यांनी आज बाहेरूनच जेवण मागवलं। ती रात्र ते गाढ झोपी गेले। सकाळी डोळे चोळत उठता क्षणी त्यांना समोर तो बाहुला दिसला। तो आपोआप फिरून जणू त्यांच्याकडेच पाहत होता। त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच भाव होते, जे तो जिवंत असल्याची जाणीव करून देत होता। त्याने तो पुन्हा एकदा फिरवून खोलीच्या कोपऱ्यात नेऊन ठेवला। तो मोठा आणि किमती वाटत असल्याने तो असा सहज फेकून देणं त्यांना ठीक वाटत नव्हतं, पण हेच त्यांची चूक ठरली। पुढचे 4-5 दिवस सगळं काही ठीक चालू आहे असं दिसत जरी असलं तरी त्यांना बेडरूममध्ये त्या बाहुल्याच्या रूपात कुणीतरी असल्याची जाणीव होई। ते अधूनमधून सारखे त्याकडे तो वळला तर नाही ना या विचाराने पाहत असत, पण त्याच्याकडून नजर फिरवली तर तो कदाचित वळून त्यांच्याकडेच पाहत असेल अशी त्यांना दाट शंका वाटे। तो घरात राहून त्यांना 1 आठवडा झाला होता। त्या रात्री तो माणूस बाहेर हॉलमध्ये ऑफिसच्या कामात गुंतला होता। त्याची बायको किचनमध्ये आवरावर करत होती। इतक्यात त्यांचं मूल जोरजोरात रडायला लागलं। असं तर ते आधी कधीच रडलं नव्हतं। तो माणूस त्याच्या बायकोला म्हणाला, अगं बघ जरा, बाळ असं कशाला रडतंय ते? त्या बाळाचं रडणं ऐकताच ती बाई धावत खोलीत गेली आणि समोरील दृश्य पाहून जोरात किंचाळली। हीच ती किंचाळी होती जी आम्ही ऐकली होती। तिची किंचाळी ऐकताच तिचा नवरा हातातील सर्व कामं सोडून धावतच खोलीत शिरला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली। तो बाहुला त्याचे दोन्ही हात पाळण्यात आत घालून होता। त्या बाईच्या वेळेत येण्याने तो त्या जागी अक्षरशः गोठून गेला होता। त्यांना जे समजायचे ते समजून गेले होते। त्या बाहुल्याला त्या घरात ठेवणं आता शक्य नव्हतं। त्याहीपेक्षा त्याचा बंदोबस्त करणं हे जास्त गरजेचं होतं। त्यांनी सुरी आणि कात्रीच्या मदतीने त्याचं डोकंच वेगळं केलं। ते हॉलमध्ये नेऊन त्यांनी ते जाळून टाकलं। उर्वरित बाहुला हा त्यांनी घराबाहेर नेऊन ठेवला। प्रश्न अनेक होते
तो बाहुला घरात नेमका आला कसा? त्या बाहुल्यात खरंच जीव होता का? जर होता तर ती बाई वेळेत आपल्या बाळाजवळ पोहोचली नसती तर नेमकं काय घडलं असतं? बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.